श्री रवनाथ इलेक्ट्रिकल्स अँड हार्डवेअर. आमच्याकडे इलेक्ट्रिक, प्लंबिंग, हार्डवेअर, वेल्डिंग, प्लास्टिक, दरवाजे फिटिंग मटेरियल, नट बोल्ट, इलेक्ट्रिक मशिनरीज, कलर, गणेश सजावटीसाठी लागणारे इलेक्ट्रिक मटेरियल आणि चार्जिंग टॉर्च होलसेल दरात मिळतील. आमचा पत्ता गाळा नंबर 4, वरदविनायक अपार्टमेंट, परब हॉस्पिटल जवळ, जिजामाता चौक, कुडाळ. संपर्क 9404 77 61 66 किंवा 9834 22 11 75. शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी आपल्याला मिळालेल्या खात्याचं कोकणाला फारसा उपयोग नसल्याचं वक्तव्य करून काल नाराजी व्यक्त केली होती. मात्र आज त्यांनी सारवासारव करत आपल्याला मिळालेल्या खात्याबाबत नाराजी नसल्याचं सांगितलंय. मात्र त्याच वेळी आपल्यापेक्षा पर्यटनाचा अभ्यास महाराष्ट्रात क्वचित कोणाचा तरी असेल असं सांगून पर्यटन खात्याची अभिलाषा व्यक्त केली आहे. मात्र ते खाते शिंदे गटाच्या वाट्याला आलं नसल्यामुळे मिळालं नाही असंही सांगितलंय. तर पाहूयात नेमकं दीपक केसरकर काय म्हणालेत. त्याची संपूर्ण महाराष्ट्रामध्ये चर्चा आहे. दीपक केसरकर हे पर्यटन खातं मिळालं असतं तर ते समाधानी झाले असते, अशी पण चर्चा. नेमकी स्थिती काय? नाही, असं बिलकुल नाही. मी सुरुवातीपासून सांगितलेलं आहे की जे कुठलं खातं मला मिळेल त्याच्यामध्ये मी चांगलं काम करेन, महाराष्ट्राच्या जनतेला न्याय देईन. शेवटी ज्याला तुम्ही कॅबिनेट मंत्री होता त्याला सर्व खात्यांशी तुमचा संपर्क असतो, त्यांच्याशी तुम्ही बोलू शकता. ही गोष्ट खरी आहे की पर्यटनामध्ये जेवढा माझा अभ्यास आहे महाराष्ट्रातल्या क्वचित कोणाचा तरी असेल, कारण मला एक त्याची पॅशन आहे आणि पॅशन असल्यामुळे जगभर मी फिरलो, तिथलं उत्कृष्ट पर्यटन बघितलेलं आहे आणि ते पर्यटन आपल्या देशामध्ये महाराष्ट्रामध्ये व्हावं. आणि महाराष्ट्राला जसं आपण बघितलं की जयपूर आणि कोल्हापूरमध्ये सगळं सेम आहे, फक्त तिथला पिंक स्टोन आहे, तिथला ब्लॅक स्टोन आहे, पण कधी आपण त्याला तसं दाखवलेलं नाही. सिंधुदुर्गला उत्कृष्ट पोटेन्शियल आहे. जगातल्या ज्या सर्वोत्कृष्ट समुद्रकिनारे आहेत हे सिंधुदुर्गमध्ये आहे आणि मग जागतिक स्तरावर ते गेलं पाहिजे. तर ते मंत्री महोदय आता लोढासाहेब झालेले आहेत. मी ज्यावेळेला छत्रपतींची भेट घेतलेली होती, छत्रपती शाहू महाराजांची, त्यानंतर उदयराजे महाराजांची भेट घेतलेली होती किंवा युवराज संभाजीराजांची घेतली किंवा राजमातांची घेतली, प्रत्येक ठिकाणी त्यांच्याशी चर्चा करून जे जे ठरलेलं आहे सगळं मी लोढासाहेबांना सांगेन आणि ते मी करून घेण्यामध्ये स्वतः पुढाकार घेईन. असं नाही की केवळ सांगून मी गप्प राहणार. कारण सिंधुदुर्ग जिल्ह्याला जे पोटेन्शियल आहे आणि आपण म्हणतो की छत्रपती शिवाजी महाराजांचा मला वारसा आहे, तर तो इतिहाससुद्धा जगासमोर आणायचा असेल तर सिंधुदुर्गपासून ते रायगडपर्यंत आणि कोल्हापूरपासून ते पुण्यापर्यंतच्या सगळ्या भागामध्ये छत्रपतींचं वास्तव्य राहिलेलं आहे. कोकणामध्ये ते विशेषतः त्यांची रायगड ही राजधानीच कोकणामध्ये आहे आणि त्याच्यामुळे हे एक अतूट असं नातं आहे. आणि म्हणून आपण जर हे डेव्हलप करू शकलो तर एका अर्थाने आपण नुसतंच छत्रपतींच्या नावाने राज्यकारभार चालवायचा आणि त्यांच्या ज्या आठवणी आहेत त्या मात्र जपायच्या नाही, असे चुकीचं ठरेल. जे जे काय करायला लागेल कोकणासाठी ते करण्याचं तर आपण ती चर्चासुद्धा केली होती. आपण जर बघितलं तर मला स्थानिक पर्यटन खातं तुम्ही वरिष्ठांकडे मागितलं होतं? नाही, असं बिलकुल नाही. एक तर असं आहे बघा, मी कुठलंही खातं मागितलेलं नव्हतं, परंतु ज्या काय पेपरमध्ये तुमच्याच मार्फत बातम्या येत होत्या त्याप्रमाणे मला असं वाटलं की कदाचित पर्यटन खातं आपल्याला मिळणार असेल किंवा मुख्यमंत्री महोदयांच्या मनात तसं असेलही, पण ते खातं आमच्याकडे आलं नाही. मग मुख्यमंत्री साहेब आम्हाला कसं देणार? मला आलं असतं तर 100% ते मलाच मिळालं असतं, पण ते आलंच नाही. ही शेवटी आघाडी आहे. नाही, बिलकुल सल नाही, कारण लोढासाहेबांचे आणि माझे अतिशय चांगले संबंध आहे. आणि मी तुम्हाला सांगतो की मी ज्यावेळेला ह्याच्यावरून परत आलो आपल्या आसामवरून किंवा गोव्यातून, त्याला माझं सगळ्यात जास्त कौतुक हे भाजपच्या सदस्य. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.